सिंधुदुर्ग दौऱ्यावर आलेले पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांनी दौऱ्याच्या तिसऱ्या दिवशी वेंगुर्लेची ग्रामदेवी श्री सातेरी मंदिराला भेट देऊन देवीचे दर्शन घेत मंदिराची पाहणी केली। सिंधुदुर्ग दौऱ्यावर आलेले पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांनी दौऱ्याच्या तिसऱ्या दिवशी शुक्रवारी वेंगुर्लेची ग्रामदेवी श्री सातेरी मंदिराला भेट देऊन देवीचे दर्शन घेत मंदिराची पाहणी केली। या वेंगुर्ले देवस्थान दौऱ्यावेळी त्यांच्या सोबत माजी आमदार राजन तेली, वेंगुर्ले भाजपा तालुकाध्यक्ष प्रसन्ना देसाई आदी उपस्थित होते। सर्वप्रथम तालुक्यातील पाल येथील खाजना देवी व भूमिका देवी मंदिराच्या भेटीवेळी देवस्थान समिती अध्यक्ष सावळाराम गावडे यांनी स्वागत केले। पाल येथे मातोंड व होडावडा येथील देवस्थान समितीने जाधव यांची भेट घेतली। यावेळी पश्चिम महाराष्ट्र समितीचे माजी सदस्य दादा परब व उपसमिती मातोंडचे अध्यक्ष पांडुरंग परब इतर सदस्य उपस्थित होते। यानंतर शुक्रवारी सकाळी त्यांनी वेंगुर्ले सातेरी मंदिर येथे भेट देऊन चर्चा केली। यावेळी देवस्थानचे मानकरी सुनील परब, रवींद्र परब, रामदास परब, परबवाडा सरपंच पप्पू परब आदी उपस्थित होते। तसेच मठ येथील स्वयंभू व सातेरी मंदिर भेटीवेळी सरपंच तुळशीदास ठाकूर यांनी त्यांचे स्वागत केले। यावेळी श्री जाधव यांनी मंदिराच्या विविध समस्यांवर चर्चा केली। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीने या ठिकाणच्या सर्व मंदिरांना गाठीभेटी देण्यासाठी 3 दिवसाचा कोकण दौरा आमचा हा आयोजित केला। त्याप्रमाणे आम्ही आज तिसरा दिवस आहे। या तिसरा दिवसाअखेर अनेक मोठमोठ्या मंदिरांना भेटीगाठी दिल्या, अनेक ठिकाणी मंदिरामध्ये सभा झाल्या आणि त्या ठिकाणी अनेक लोकांची मंदिरांचे प्रश्न, जमिनींचे प्रश्न हे सगळे आमच्यापुढे मांडण्यात आले। आता त्यातल्या बहुतांशी प्रश्नावरती आम्ही मार्ग काढण्यासाठीच या ठिकाणी आलेलो आहे आणि मंदिरांचा कुठल्या जीर्णोद्धार असेल किंवा मंदिरामध्ये कुठल्या समित्या स्थापन करण्याच्या असतील असे प्रश्न मार्गी लावण्यासाठी हा दौरा आमचा होता। निश्चितच पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडे जवळपास 3,500 मंदिर आहेत। या सर्व मंदिरांच्याकडे चांगली डागडुजी करणे, त्या ठिकाणच्या सगळ्या येणाऱ्या भाविकांना चांगलं दर्शन, चांगली सुरक्षा, चांगली स्वच्छता या ठिकाणी मिळावी यासाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचा हा आग्रह असणार आहे आणि त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे। त्यामुळं कोकण दौऱ्यामध्ये खूप मोठमोठी मंदिरं आहेत। मंदिरं बघितल्यानंतर अतिशय समाधान झालं। ह्या कोकणामध्ये जी लोक आहेत, जे भाविक आहेत, ते खूप देवामध्ये त्यांची श्रद्धा दिसून आली। मोठमोठी मंदिर आहेत परंतु त्या ठिकाणी स्वच्छता आहे। या भारतामध्ये आगळं वेगळं असं मंदिराचं स्थान या कोकणामध्ये आहे आणि म्हणून मला वाटतं या कोकणाला सुद्धा पर्यटन स्थळ जाहीर केले शासनानं। अशा या कोकण दौऱ्याच्या वेळी आम्हाला अनुभव आला। इथून पुढच्या काळामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व मंदिरांसाठी देवस्थान समिती चांगल्या पद्धतीचा फंड आणि चांगला मदत ही आमच्याकडून निश्चितच केली जाईल अशी ग्वाही या निमित्ताने या ठिकाणी देतो।